नमस्कार मंडळी. पिसारावर मायबाप प्रेक्षकांचे खूप खूप स्वागत. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की पिसारावर मी कृष्ण ग्रंथातील काही गोष्टी सांगत असते. होय, आपली श्रीकृष्ण जन्माची गोष्ट सुरू होती ना. पण ज्यांनी या कथेचा पहिला भाग बघितला नाही तो त्यांनी आधी बघून घ्यावा, आणि ज्यांनी श्रीकृष्ण जन्माच्या कथेचा पहिला भाग बघितलेला आहे ते माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करू शकतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता पुढे काय झालं ते बघूयात. सुरुवात करूयात. यशोदा मातेला आपल्याला मूल झाल्याची जाणीव होती, परंतु प्रसूतीच्या वेदनांनी ती अत्यंत श्रमली असल्याने तिला गाढ निद्रा लागली होती. ती जागी झाली तेव्हा आपण मुलाला जन्म दिला की मुलीला याचा तिला पूर्णपणे विसर पडला होता. इकडे वसुदेवांनी कारागृहाचे सर्व दरवाजे पुन्हा पहिल्याप्रमाणे सुव्यवस्थितपणे बंद केले. आता पहारेकरांना जाग आली आणि त्यांनी नुकत्याच जन्मलेला बालकाच्या रडण्याचा आवाज ऐकला. कंस बालकाच्या जन्माची वार्ता ऐकण्याचीच वाट पाहत होता. पहारेकरी ताबडतोब कंसाकडे धावत गेले आणि त्यांनी बालकाचा जन्म झाल्याची वार्ता त्यांना कळवली. ती वार्ता ऐकताच कंस ताडकन त्याच्या शय्येवरून उठला आणि ओरडला, माझ्या जीवनाचा क्रूर अंत आता जन्मला. कंस हादरला देखील, कारण त्याचा मृत्यू समीप येत होता. त्याच्या डोक्यावरचे केस अस्ताव्यस्त झाले. तो तात्काळ बालकाच्या जन्मस्थानाकडे निघाला. आपला बंधू कंस आपल्याकडे येत असल्याचे पाहून देवकीने अतिशय कळवळीने कंसाची प्रार्थना केली. प्रिय दादा, अरे ही कन्या आहे, तू तिला मारू नकोस. ही कन्या तुझ्या पुत्राची अर्धांगिनी होईल याचे मी तुला वचन देते. तू तिला ठार मारू नकोस. तुला कोणत्याही स्त्री बालकाकडून धोका नाही येत. तसा आकाशवाणीचा संदेश होता. पुरुष बालकाकडून तुझा वध होणार आहे असे आकाशवाणीने म्हटले होते, आणि म्हणून तू या कन्येला ठार करू नकोस. प्रिय भाऊ, तू आतापर्यंत माझी नुकतीच जन्मलेली सूर्यासारखी तेजस्वी अनेक बालके ठार मारलेली आहेस. त्यात तुझा दोष नाही. तुला तुझ्या असुरी प्रवृत्तीच्या मित्रांनी तसा सल्ला दिला आहे, परंतु या मुलीला जीवदान देण्याबद्दल मी तुझ्याकडे भिक्षा मागते. तिला माझी पुत्री म्हणून जगू दे. कंस फार क्रूर होता. त्याने आपल्या बहिणीच्या करुण प्रार्थनेकडे लक्ष दिले नाही. त्याने तिच्या भावना लाथाडून लावल्या आणि चौताळल्याप्रमाणे तिच्या मांडीवरील कन्या निर्दयतेने दगडावर आपटण्याचा प्रयत्न केला. आपल्या स्वार्थासाठी सर्व संबंधाच्या बळी देणाऱ्या एका क्रूर कर्मभावाचे हे एक विशिष्ट उदाहरण आहे. परंतु ती कन्या त्याच्या कठोर हातातून निसटली आणि आकाशात गेली. ती अष्टभुजा धारण करून विष्णूची अनुजा म्हणून प्रकट झाली. तिने सुंदर वस्त्राभूषणे, पुष्पमाला घातलेल्या होत्या. तिने आपल्या 8 हातांनी धनुष्य, भाला, बाण, घंटा, शंख, चक्र, गदा आणि ढाल इत्यादी शस्त्रे धारण केलेली होती. ती कन्या वस्तुतः दुर्गा देवी होती. होय, तिचे असे रूप पाहून सिद्धलोक, चारणलोक, गंधर्वलोक, अप्सरालोक, उरगलोक अशा विविध ग्रहलोकांचे निवासी देवता तिची पूजा साहित्य अर्पण करून सादर प्रार्थना करू लागले. आकाशातूनच देवीने कंसाला संबोधित केले. ती म्हणाली, अरे मूर्खा, तू मला कसा मारशील? तुला ठार मारणारे तुझे वैरी बालक माझ्या पूर्वीच या जगात कुठेतरी जन्मलेले आहे. आपल्या बहिणीशी इतका क्रूर होऊ नकोस. हे शब्द ऐकून कंस अतिशय भयाक्रांत झाला. काहीशा करुणेने त्याने वसुदेव देवकीचे साखळ दंड मोकळे केले आणि नम्र भावाने त्यांच्याशी बोलू लागला. तो म्हणाला, प्रिय ताई वसुदेव, मी माझे स्वतःचे भाचे ठार करून एका असुरासारखे आचरण केले आहे. मी आपल्या जवळच्या नातेसंबंधांचा विचार पायी तुडवला. माझ्या या कृत्यांचा काय परिणाम होईल हेही मला सांगता येणार नाही. मला वाटते ब्रह्महत्या करणाऱ्यांना भोगाव्या लागणाऱ्या नरकात मलाही जावे लागेल. मात्र दिव्यवाणी खोटी कशी ठरली याचे मला आश्चर्य वाटत आहे. खोट्या अफवा मानव समाजातच पसरतात असे नाही. यावरून स्वर्गीय निवासी देखील मिथ्याभाषी आहेत असे कळते, कारण मी स्वर्गीय रहिवाशांच्या शब्दांवर विश्वास ठेवला आणि माझ्या बहिणीचे मुले ठार मारून अनेक पापे केली. प्रिय वसुदेव देवकी, तुम्ही थोर आहात. माझ्याकडे तुम्हाला उपदेश करण्यासारखे काय आहे? तरी माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही तुमच्या मुलांच्या मृत्यूबद्दल दुःख वाटून घेऊ नका. प्रिय देवकी ताई, तू फार सौम्य आहेस, दयाळू आहेस. मला क्षमा कर. माझ्या काळने घडलेल्या तुझ्या बालकांच्या मृत्यूने झालेला शोक तू आवर. वस्तुतः हे कर्म मी केलेले नाही,
कारण या गोष्टी आधीच ठरलेल्या असतात. मनुष्याला अनिच्छेने का असेना पूर्वयोजनेप्रमाणे वागणे भाग पडते. प्रिय देवकीताई, प्रिय वसुदेव, मला माझ्या अत्याचाराकरिता क्षमा करा. मी आपला घोर अपराध केलेला आहे. मी अतिशय क्षुद्र हृदयाचा मनुष्य आहे आणि आपण उदार हृदयाचे आहात, म्हणून माझ्यावर दया करा आणि मला क्षमा करा. कंस आपला मेहुणा वसुदेव आणि बहीण देवकी यांच्याशी असे बोलत होता तेव्हा त्यांच्या नेत्रातून अश्रू ओघळू लागले आणि तो त्यांच्या चरणी पडला. ज्या दुर्गादेवीला त्याने मारण्याचा प्रयत्न केला होता तिच्या शब्दांवर विश्वास ठेवून त्याने तात्काळ आपल्या मेहुण्याला आणि बहिणीला मुक्त केले. त्याने स्वतःच्या हाताने त्यांचे साखळ दंड सोडले आणि मोठ्या करुणेने पारिवारिक जनांप्रमाणे आपले सख्य प्रदर्शित केले. आपल्या भावाला पश्चाताप झाल्याचे पाहून देवकीचे समाधान झाले आणि आपल्या मुलांबाबतीत त्याने केलेले क्रूर कृत्य ती विसरली. वसुदेवही सर्व घटित विसरून आपल्या मेहुण्याबरोबर हसून बोलले. वसुदेवांनी कंसाला सुचलेल्या सदिच्छेची संधी साधून त्याला सांगितले की त्याच्या नास्तिक प्रवृत्तीला त्याच्या जीवनाबद्दलचा देह हाच आत्मा आहे. हा भ्रामक दृष्टिकोनच कारण होता. जेव्हा वसुदेव कंसाशी अशा गोड शब्दांत बोलले तेव्हा कंसाला फार आनंद झाला आणि आपल्या भाच्यांना ठार मारल्याबद्दलची त्याच्या मनातील अपराधाची भावना कमी झाली. त्याने वसुदेव आणि देवकी यांची अनुज्ञा घेतली आणि शांत मनाने तो आपल्या राजवाड्यात परतला. दुसऱ्या दिवशी मात्र कंसाने आपले सर्व सल्लागार एकत्र बोलवले आणि अगोदरच्या रात्री घडलेल्या सर्व घटना त्यांना सांगितल्या. त्याचे सर्वच सल्लागार असुर होते आणि देवांचे नित्य शत्रू होते. त्यामुळे रात्री घडलेल्या घटनेबद्दल आपल्या स्वामींचे बोलणे ऐकून ते सर्व अतिशय खिन्न झाले. ते फारसे अनुभवी किंवा विद्वान नव्हते. ते कंसाला सल्ला देऊ लागले. महाराज, आता आपण एक व्यवस्था करू. सर्व नगरांतून, प्रांतातून, ग्रामांतून, कुरणांतून या 10 दिवसात जी मुले जन्माला आलेली आहेत त्यांना आपण ठार मारण्याची योजना बनवू. आता ही योजना कोणताही सारासार विचार न करता कृतीत आणलीच पाहिजे. आमचा असा विचार आहे की आपण जरी अशी घोर कृत्ये केली तरी देवता आपल्या विरुद्ध काही करू शकणार नाहीत. त्यांना आपल्याबरोबर युद्ध करण्याचे नेहमीच भय वाटते. त्यांना आपल्या कृत्यांना पायबंदी घालण्याची जरी इच्छा झाली तरी ते धाडस तसे करू शकणार नाही. असुर पुढे म्हणाले, जर देहात काही व्याधी असेल आणि जर त्याच्याकडे दुर्लक्ष झाले तर ती असाध्य होते. त्याप्रमाणेच जो इंद्रियांना संयमित करण्याची काळजी घेत नाही आणि त्यांना मोकळे सोडतो अशा इंद्रियांना नियंत्रणात आणू शकत नाही. म्हणून देवता प्रबळ होण्यापूर्वीच आपण त्यांच्या बाबतीत सावध झाले पाहिजे. देवतांच्या सामर्थ्याचा आधार विष्णू आहे, कारण सर्वच धर्मतत्वांचे अंतिम उद्दिष्ट त्याला प्रसन्न करणे हेच आहे. वेदाज्ञा, ब्राह्मण, गायी, तप, यज्ञयाग, दानधर्म, संपत्तीचे वाटप असे सर्व काही विष्णूंच्या प्रसन्नतेकरताच आहे. तेव्हा वेदविद्येचा अधिकार असणाऱ्या सर्व ब्राह्मणांना आणि याज्ञिक कर्मकांडाचा अधिकार असणाऱ्या सर्व मोठ्या ऋषींना आपण ठार मारण्यास सुरुवात केली पाहिजे. यज्ञाला तुपाची अत्यंत आवश्यकता असते, म्हणून आपण तूप उपलब्ध करून देणाऱ्या गायींना ठार मारूया. कृपया अशा सर्व प्राण्यांना ठार मारण्याची तुम्ही आम्हाला अनुमती द्या. वस्तुतः ब्राह्मण, गायी, वैदिक ज्ञान, तप, सत्य, विवेक, मनोनिग्रह, प्रामाणिकपणा, दान, सहनशीलता आणि यज्ञ हे भगवान विष्णूंच्या दिव्य शरीराचे अवयव आहेत. भगवान विष्णू सर्वांच्या हृदयात उपस्थित आहेत आणि ते भगवान शिव, ब्रह्मदेव आदी सर्व देवदेवतांचे प्रमुख आहेत. आमचा असा विचार आहे की विष्णूला ठार करावयाचे झाल्यास मोठमोठ्या ऋषींचा आणि ब्राह्मणांचा छळ केला पाहिजे, असा कंसाच्या मंत्र्यांनी सल्ला दिला. अशा रीतीने आसुरी मंत्र्यांकडून सल्ला मिळाल्यावर मूलतःच महादुष्ट असलेल्या कंसाने विनाशकारी शाश्वत काळाच्या पाशबंधनात सापडून ब्राह्मण आणि वैष्णवांचा छळ करण्याची योजना आखली. त्याने सर्व साधुजनांचा छळ करण्याची असुरांना आज्ञा केली आणि तो राजवाड्यात परतला. आता ज्या उत्सवाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहोत ती कथा सुरू करूयात. तर श्रीकृष्ण जन्मोत्सव कसा झाला असेल, ऐकायला मजा येईल. ऐका तर. भगवान श्रीकृष्ण खरे पाहता वसुदेव आणि देवकी यांचे पुत्र होते. परंतु कंसाच्या क्रूर कृत्यांमुळे वसुदेवांना आपल्या पुत्राचा जातकर्म संस्कार साजरा करण्याचे सुख प्राप्त झाले नाही.
परंतु पालक पिता श्री नंद महाराज यांनी श्रीकृष्णांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहीने साजरा केला. दुसऱ्या दिवशी यशोदेला पुत्र झाल्याची वार्ता सर्वत्र समजली. वैदिक प्रथेप्रमाणे नंद महाराजांनी आपल्या आत्मजाचे जातकर्म संपन्न करण्यासाठी विद्वान ज्योतिषतज्ञांना आणि ब्राह्मणांना पाचारण केले. मुलाच्या जन्मानंतर ज्योतिषतज्ञ मुलाच्या जन्मवेळेनुसार त्याच्या भावी जीवनाची कुंडली तयार करतात. मुलाच्या जन्मानंतर दुसरा समारंभ होत असतो. कुटुंबीय मंडळी स्नान करतात आणि स्वतःला अलंकार व पुष्पहारांनी अलंकृत करून मुलाच्या भावी जीवनाविषयी श्रवण करण्याकरिता बालकासह ज्योतिषासमोर जातात. नंद महाराज आणि इतर कुटुंबातील सदस्य स्नानादी आटपून जन्मस्थानी येऊन बसले. त्या प्रसंगी तेथे जमलेल्या ब्राह्मणांनी पवित्र मंत्राचे उच्चारण केले आणि त्याच वेळी ज्योतिषांनी जातकर्म संस्कार पार पाडला. अशा प्रसंगी सर्व देवी देवतांची आणि कुळातील पितरांची पूजा करण्यात येत असते. या प्रसंगी नंद महाराज ब्राह्मणांना वस्त्राभूषणांनी अलंकृत करून 2 लाख गायींचे दान दिले. धान्याचा पर्वत दान केले. तसेच सुवर्णाच्या जरीची वस्त्रे आणि अलंकाराचे प्रचूर प्रमाणात वितरण केले. तर जन्मोत्सवात नक्की झाले तरी काय? त्या जन्मोत्सवात मुलाला उत्तम भाग्य प्राप्त व्हावे यासाठी उपस्थित ब्राह्मण वेगवेगळ्या वैदिक मंत्राचे उच्चारण करू लागले. सूत, मागध, वंदी, विरुदावली असेही गायनाचे इतर प्रकार आहेत. अशा मंत्रांच्या ध्वनीसोबत आणि गायनासोबत महालाबाहेर शिंगे, तुताऱ्या, नगारे वाजू लागले. या शुभ प्रसंगी घराघरांतून कोरणांमधून हर्षभरीत सुस्वर निनादू लागले. घरांमधून आणि घराबाहेर तांदळाच्या पिठाने विविध कलात्मक चित्रे काढण्यात आली. तसेच मार्गावरून सर्वत्र सुगंधित जल शिंपडण्यात आले. घरांची छते, भिंती निरनिराळ्या तोरणांनी व पताकांनी तसेच हिरव्या डहाळ्यांनी सुशोभित करण्यात आल्या. हिरव्या पानांनी आणि सुंदर फुलांनी प्रवेशद्वारे बनवण्यात आली. गाई वासरांना व वृषभांना हळदी तेलाच्या मिश्रणाने रंगवून तसेच त्यांच्यावर गेरू, पिवळी माती व इतर रंगांनी चित्रे काढून आणि मयूर पिच्छांच्या माळा, रंगीबिरंगी झुली, गळ्यात सुवर्णाचे हार इत्यादी घालून सुंदर रीतीने सजवण्यात आले. नंद महाराज आपल्या पुत्राचा जन्मोत्सव साजरा करीत आहेत ही वार्ता समजताच आनंदी गोपजनांची हृदये स्वाभाविक आनंदाने भरून गेली. त्यांनी मौल्यवान पोशाख घातले, कानात वेगवेगळ्या प्रकारची कर्णकुंडले घातली, गळ्यात मोत्या माणकांचे हार घातले, सर्व शरीरावर अलंकार घातले, डोक्यावर मोठमोठे पटके पगड्या बांधल्या आणि अशा रीतीने भरपूर नटून थटून आणि बरोबर अनेक प्रकारच्या भेटी घेऊन ते नंदभवनात आले. यशोदा राणीला पुत्र झाल्याचे ऐकल्यावर सगळ्या गोपीजनांना अत्यानंद झाला. त्यांनी अंगाला सुगंधी उटी व अत्तरे लावून आणि मौल्यवान वस्त्रालंकार घालून शृंगार केला. कमळ पुष्पावरील परागकणांमुळे त्या कमळाचे सौंदर्य जसे उठून दिसते त्याप्रमाणे सर्व गोपींनी आपल्या कमलासारख्या सुंदर मुखावर कुमकुम चूर्ण लावले. अशा त्या गोपींनी आपल्याबरोबर विविध प्रकारच्या भेटवस्तू घेतल्या आणि त्या त्वरित नंदभवनाकडे निघाल्या. नंद महाराजांच्या महालात पोहोचल्यावर त्यांनी बालकाला आशीर्वाद दिले. प्रिय बाळा, आमच्या रक्षणार्थ तू चिरंजीव हो. बाळकृष्णांना आशीर्वाद देत असताना त्यांनी हळद, तेल, दही, दूध पाण्यात मिसळून ते जल श्रीकृष्णांच्या अंगावर शिंपडले. नंतर त्या तेथील उपस्थित मंडळीवर देखील ते दही हळदीचे जल शिंपडू लागल्या. त्यावेळी संगीतकारांचे ताफे व गायक वृंद निरनिराळी वाद्ये वाजवित होते आणि गात होते. गोपिकांचे असे लीला विनोद पाहून गोपजनांना अतिशय आनंद झाला. त्यांनीही गोपींच्या अंगावर दही, दूध, लोणी, जल फेकायला सुरुवात केली. दोन्ही पक्षातील मंडळी एकमेकांवर लोणी फेकू लागल्या. नंद महाराजांना गोपगोपिकांच्या अशा लीला पाहून फारच हर्ष झाला. त्यांनी अत्यंत उदारपणे तेथे आलेल्या गायक वृंदांना विविध प्रकारच्या वस्तू भेट दिल्या. सूत, मागध, वंदीजन उपनिषदे, पुराणांचे श्लोक गात होते, वंशावळीचे यश गात होते आणि मधुर गीते गात होते. तेथे अनेक विद्वान ब्राह्मण उपस्थित होते आणि नंद महाराजांनी या प्रसंगी अतिशय हर्षभराने त्यांना अनेक प्रकारची वस्त्रे, अलंकार आणि गायी दान दिल्या. बापरे, किती श्रीमंत होते ना सगळे. होय, येथे हे लक्षात घेण्यासारखे आहे की केवळ गायींचे पालन करून हे ब्रजवासी किती धनवान होते. सर्व गोप वैश्य समाजाचे होते. गायींचे संगोपन करणे आणि शेती करणे असा त्यांचा व्यवसाय होता.
त्यांचा पोशाख, शृंगार आणि स्वभाव यावरून ते जरी खेळांतील दिसत होते तरी ते लौकिकदृष्ट्या खूप धनवान होते असे समजून येते. त्यांच्याकडे दूध आणि दुधाच्या पदार्थांची इतकी विपुलता होती की ते लीला विनोदात एकमेकांच्या अंगावर कोणताही विचार न करता प्रचूर दही आणि लोणी फेकीत. दही, दूध, तूप, लोणी आणि दुधाचे पदार्थ हीच त्यांची संपत्ती होती. कृषी उत्पन्नाचा व्यापार करून ते मौल्यवान वस्त्रालंकारांनी समृद्ध होते. ते अशा वस्तूंचा केवळ संग्रह करून ठेवीत नसत, तर नंद महाराजांप्रमाणे त्यांचे प्रचूर प्रमाणात दान देखील करीत. अशा रीतीने भगवान श्रीकृष्णांचे पिता नंद महाराज तेथे आलेल्या सर्व मंडळींच्या इच्छा पूर्ण करू लागले. त्यांनी प्रत्येकाचा स्वागत सत्कार केला आणि त्यांच्या मनोवांछित वस्तू त्यांना भेट दिल्या. जे विद्वान ब्राह्मण होते ते उत्पन्नाचे कोणतेही साधन नसल्यामुळे उदरनिर्वाहासाठी पूर्णपणे वैश्य आणि क्षत्रिय समाजावर अवलंबून होते आणि त्यांना जन्मोत्सव, विवाह इत्यादी प्रसंगी दान देणग्या प्राप्त होत. नंद महाराज या उत्सव प्रसंगी जी विष्णूची उपासना करीत होते आणि लोकांना संतुष्ट करण्याचा जो प्रयत्न करीत होते त्यात त्यांची केवळ एकच कामना होती, नूतन बालक कृष्ण सुखी राहावा. नंद महाराजांना हे बालक मूळ विष्णू होते याची जाणीव नव्हती आणि ते भगवान विष्णूंकडे त्यांच्या संरक्षणासाठी प्रार्थना करीत होते. बलरामांची जननी रोहिणी वसुदेवांच्या सर्व पत्न्यांमध्ये सौभाग्यशाली पत्नी होती. ती पतीपासून दूर होती तरी नंद महाराजांच्या प्रसन्नतेसाठी त्यांच्या पुत्राच्या म्हणजे श्रीकृष्णांच्या जन्मोत्सव प्रसंगी तिने सुरेख पोशाख परिधान केला होता. गळ्यात कंठहार आणि पुष्पहार घातले होते, अंगावर मौल्यवान अलंकार घातले होते आणि अशा प्रकारे शृंगार करून ती उत्सवात ये जा करत होती. श्रीकृष्णांच्या जन्मोत्सवातील ऐश्वर्यावरून असे स्पष्ट होते की त्यावेळी वृंदावन सर्व दृष्टींनी समृद्ध होते. भगवान श्रीकृष्णांनी नंद महाराजांच्या आणि यशोदा मातेच्या घरी जन्म घेतल्यामुळे सौभाग्याची देवी लक्ष्मी हिला वृंदावनात आपले ऐश्वर्य प्रकट करावे लागले. यावरून असे समजते की वृंदावन अगोदरपासूनच लक्ष्मी देवीचे क्रीडास्थान बनलेले होते. आता बाळकृष्णाच्या लीला ऐकण्यासाठी तुम्ही देखील उत्सुक आहात आणि सांगण्यासाठी मी देखील उत्सुक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोवर मला आज्ञा द्या. कृष्णाची कृपा सदैव तुमच्यावर राहो. आणि हो, कृष्ण भक्तांनी कमेंटमध्ये राधे राधे लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.